बायोसायन्सेस तर्फे मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण कोंगनोळी तालुका कवठेमंगळ जिल्हा सांगली या गावामध्ये सुरेश पाटील यांच्या द्राक्ष बागेच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आपण त्यांना 12व्या दिवशी त्यांची जी समस्या होती, गोळीगडाची घड जिरण्याची जी समस्या होती, त्यावरती जे आपलं प्रोडक्ट आहे MC एक्स्ट्रा त्याचा आपण त्यांना डेमो दिला होता 4 सप्टेंबर 2021 रोजी. तर त्या प्रोडक्टचा त्यांना त्या प्रोडक्टचे त्यांना आलेले रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आणि त्यांना त्यांचा जो अनुभव आहे MC एक्स्ट्रा बद्दलचा तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार काका. नमस्कार. आपण MC एक्स्ट्रा वापरून आम्ही तुम्हाला MC एक्स्ट्राचा डेमो दिला होता. MC एक्स्ट्रा वापरून आपल्या ज्या द्राक्ष बागेमध्ये किंवा जे आपल्या पिकामध्ये सुधारणा झाली, गोळीगडामध्ये सुधारणा झाली किंवा आपले घर जे ठोसार पडले त्याबद्दल तुमचा जो अनुभव आहे तो आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगावा. MC 18 ही वापरल्यामुळं आमच्यात गोळीगडाचं जे घड बारीक होतं ती MC 18 वापरल्यामुळं घड आमचं भरपूर सुधारलेलं आहे आणि ती शेतकऱ्याने वापरावं असं आमचं ठोक म्हणणं आहे आमचं. कारण ह्याचा रिझल्ट एक नंबरचा आम्हाला आमच्या निदर्शनात आलेला आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतोय की MC 18 हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं.